डिसेंबर रोजी राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या 65व्या पुण्यतिथीनिमित्त संत गाडगेबाबा यांना विविध सामाजिक उपक्रम राबवून अभिवादन करण्यात आले। गाडगेबाबा भवनामध्ये गोपाळ फाउंडेशनच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते। या रक्तदान शिबिराचे उद्घाटन स्वराज इंडिया पार्टीचे गोविंद गिरे यांच्या हस्ते करण्यात आले। कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून प्रबोधनकार नितीन सावत यांची उपस्थिती होती। यावेळी मोठ्या संख्येने युवकांनी रक्तदान केले। कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष खराटे, मारुती राष्ट्रकूट, मंगेश शिंदे, चंदू शिंदे, पांडुरंग काळे, बाबा कातकळे, संदीप देशमुख आदींनी परिश्रम घेतले। गाव स्वच्छतेचाच नाही तर माणसाच्या अंतर्मनाला स्वच्छ करण्याचा खऱ्या अर्थानं सत्यशोधक महात्मा फुले यांचं काम प्रचंड वेगाने वाढवणार आहे असे संत गाडगे महाराज यांची आज 65वी पुण्यतिथीनिमित्त आपले सामाजिक कार्यकर्ते गोपाळ फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष खराटे यांनी आज या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करून एक खऱ्या अर्थानं सामाजिक कार्याला संत गाडगे महाराजांच्या कामाला एक चांगला वेग देण्याचं काम इथे केलेलं आहे। आणि उद्घाटन प्रसंगी एक प्रामाणिक राजकीय कार्यकर्ता म्हणून काम करत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोलून जे माझा मान केला त्यांच्याबद्दल त्याचे आभार मानतो व याच पद्धतीने सर्व तरुणांनी आदर्श घ्यावा असं आवाहन करतो।